प्रियंका ध्रुविका इन डेन्मार्क या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते। कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? चला तर आता इथे वाजले आहेत दुपारचे 2:45। तर मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते। बाहेर अगदी छान असं ऊन पडलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता। तर बाहेर असं छान ऊन पडलं आहे आणि छान वाटत आहे। तर मी आत्ताच थोडंसं म्हणजे जेवण वगैरे करून थोडासा आराम केला, तर म्हटलं आता तर आपण व्हिडिओ बनवूया। मी जे काही करणार आहे आता इथून पुढे तर ते मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे। चला तर मी तुम्हाला आता दाखवते। बेडरूम मध्ये पण तुम्हाला दाखवते मी। हे बेडरूम मध्ये असे बेडवर छान ऊन पण आलेलं आहे खिडकीतून। कपडे धुतल्यानंतर कुठे वाळवतो तेही तुम्हाला मी दाखवते। तुम्ही पाहू शकता इथे बेडरूम मध्येच मी इथे कपडे वाळवलेले आहेत आज धुतलेले। तुम्ही पाहू शकता इथं हे आहे रूम हीटर आणि रूम हीटरमुळे कपडे लवकर वाळतात, त्यामुळे मी रूम हीटरच्या समोरच हे असं स्टँडवर कपडे वाळवते। असेही ती मशीनमधनं चांगल्या प्रकारे कोरडे झालेलेच असतात आणि रूम हीटरच्या समोर ठेवल्यास ते लवकर वाळतात। ते हाय हाय, आज ध्रुवी लवकर आली शाळेतून, हो ना? आई बडी अंडी। शाळेतून येऊन काय केलं तू? काय चॉकलेट मिल्क पिलं का तू? सांग। आता ध्रुवा झोपणार आहे, दुपारची झोप घेते ध्रुवा, हो ना? झोपायचं का ध्रुवीला? नाही, इकडे बघून सांग। हा, वरती बघून सांग। हा, झोपायचं तुला? हा, चला मग झोपूया आपण। नाही झोपायचं। अरे झोपायचं म्हणून घेऊन आले ना तू मला? नाही ती असे शाळेतून येताना रोज झोपते। तिला आता झोप आली आहे, पण तिला खेळायचं पण आहे आणि झोपायचं पण आहे। तर आता 3:30 वाजले आणि ध्रुवा आता झोपणार आहे। नाही झोपायचं तुला? मग काय करायचं? खेळायचं। फायनली ध्रुवी आता झोपी गेली आहे। ध्रुवी झोपायचं नको म्हणत होती, तिला झोप तर खूप आली होती, पण तिथं खेळण्याच्या नादात म्हणते की नाही झोपायचं वगैरे। परत लेट झोपते आणि परत रात्री झोपायला लेट होतो, त्यामुळे मग तिला मी आधी झोपी घातले। तिला आज लवकर घेऊन आलो शाळेतून आम्ही 1 तास लवकर। तर 3:30ला श्रीची मीटिंग होती, त्यामुळे मग तिला 3 वाजताच घेऊन आलो। श्रीचा आज वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे श्री तिला म्हणजे आणण्यासाठी गेले होते आणि सकाळी सोडायला मीच गेले होते ध्रुवीला। तर मग आता ध्रुवी चॉकलेट मिल्क पिली आणि झोपी गेली। आणि सोबतच आणखीन एक तुम्हाला सांगायचं म्हणजे मी नेटमध्ये गेल्यानंतर मला एक छान असे उलन दिसलं, तर मग कलरचे उलन होते ते आणि मला ते खूप आवडले, त्यामुळे मी ते खरेदी केलेत। तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि त्या उलनपासून मी काय बनवणार आहे तेही मी तुम्हाला सांगते। चला तर मग मी तुम्हाला सर्वप्रथम ते उलन दाखवते। हे जे कलरचं उलन आहे मी त्याचं देवघरामध्ये टाकण्यासाठी एक देवासाठी आसन बनवते। तर तुम्ही पाहू शकता हे कलरचं उलन असल्याने एवढीच पट्टी मी बनवली तर किती छान दिसते। पूर्ण मी चौकोनी आसन बनवणार आहे देवघरासाठी। तर ते झाल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवतेच कसं दिसतं ते। चला तर मग आपण पाहूया। खूप दिवसानंतर मी हे उलन घेतले हातात। खूप दिवस म्हणजे वर्ष झाले खूप की मी याआधी मी शिकले उलनचं माझ्या एका मैत्रिणीकडनं। उलनचं सर्व काही ताटावरचं नंतर वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या मी शिकलेत। उलनचा गणपती, ताटावरचं, नंतर दाराचे तोरण वगैरे मी बनवलेत। पण आता खूप दिवसानंतर मी उलनचं बनवते। तर मला विणायला येतं, त्यामुळे मग ते उलन दिसल्यानंतर असं वाटलं की चला घेऊया, आपल्याला पण थोडंसं टाईम पण जाईल आणि छान पण वाटेल। खूप दिवसानंतर असं काहीतरी करायचं म्हणजे खूप छान वाटतं। मला खूप आवडतं काहीतरी असं नवीन काहीतरी करायला, म्हणून मग मी उलन घेऊन आले। ध्रुवी जर जागी असली तर तीच उलन सोबत खेळते आणि मलाच करायचं असं म्हणते, म्हणून म्हटलं की आता ध्रुवी झोपली आहे तर मग आपण करूयात। अशी काही आयडिया नाही आहे की मी आसन कसं बनवणार आहे, फक्त मी चौकोनी करणार आहे
आणि त्यानंतर जर मला काही वाटलं त्यात तर मग जसं म्हणजे छान वाटेल तसं मी करणार आहे, आयडिया जशी येईल तशी. आणि झाल्यानंतर तर मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. तसं त्याला म्हणजे काही करण्याची गरजच नाही. हे इतकं छान आहे ना, कलरफुल वेगवेगळ्या कलरचं, तर तेच खूप छान दिसतंय. तर हे उलनवर तुम्ही पाहू शकता 20 क्रोनला हे उलन होतं, तर ते मला 10 क्रोनला भेटलं. त्यामुळे मग मी घेतले 2 10 क्रोनचे. म्हटलं त्याचं आपण काहीतरी करूया. काय करायचं तर मला पटकन तेच लक्षात आलं की आपण देवासाठी आसन बनवूया, छान वाटेल देवघरामध्ये. म्हणून मग मी आसनच बनवते. झोपेतून उठली आणि मी ते जे काही उलनचं बनवत होते आसन, तर मी ते ठेवलेलं आहे. तर माझं ते आज काही कंप्लीट नाही होणार, पण मी उद्यापर्यंत कंप्लीट करून मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते कसं झालंय ते दाखवतेच. आणि मग नंतर धुवी उठल्यानंतर आम्ही सर्वांनी चहा घेतला. चहा घेऊन मी चहाचे भांडेही घासले. तर मग आता ध्रुवी आणि श्री खाली गेलेले आहेत गार्डनमध्ये खेळायला. तर मग आता वाजले आहेत 5 वाजून 52 मिनिट झाले आहेत. म्हणजेच आता 6 वाजता आहेत. तुम्ही बघू शकता इथं टाईम 17:52 झाले आहेत. 17:52 म्हणजेच 5 वाजून 52 मिनिट झालेत. म्हणजेच नुकते 6 वाजले आहेत. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे इथं आणखीनही ऊन आहे. तुम्हाला याआधी मी जेव्हा सांगितलं होतं तेव्हा 3-4 वाजता दिवस मावळत होता, परंतु आता संध्याकाळी 8पर्यंत ऊन असतं आणि 8च्या नंतरच दिवस मावळतो. तर तुम्हाला मी आता 6 वाजले ते दाखवलेच आहे. आणि सोबतच मी किचनमध्ये थांबले आणि किचनमध्ये तुम्हाला मी ऊन दाखवते. तुम्ही पाहू शकता इथं माझ्या चेहऱ्यावर पूर्ण ऊन येत आहे. किचनमधल्या विंडोमधनं मी तुम्हाला दाखवते बाहेरचं. तुम्ही पाहू शकता आणखीनही सूर्य आहे. संध्याकाळी 8 वाजताही बाहेर उजेड असतो आणि काही दिवसाखाली 3-4 वाजताच पूर्ण अंधार व्हायचा. तर असं वाटायचं की आणखीन आपण स्वयंपाकही नाही केला, अंधार पडला वगैरे. तर आता लवकर फिलिंगच येत नाही की आपण स्वयंपाक करावी. 6 वाजले तरी उजेड आहे एवढा. तर मग मी आता थोड्या वेळाने म्हणजेच 6:30-7 वाजता स्वयंपाक, आम्ही लवकरच जेवतो, 7:30 ते 8:30मध्ये जेवण करतो. तर मग मी स्वयंपाकही बनवणार आहे थोड्या वेळाने. तोही मी तुम्हाला सांगणार आहे की आज काय बनवणार आहे स्वयंपाकामध्ये, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळाने. मी बेबीकॉर्नची भाजी करणार आहे, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग आपण पाहूया. तर सर्वप्रथम मी मोठे ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ग्रेव्हीसाठी मी इथे घेतले मोठे 2 कांदे आणि 1 टोमॅटो. तर मी सर्वप्रथम यात टाकून घेते. माझ्या पाठीमागं ऊन आहे. आणखीन 6:30 वाजले आहेत आणि आणखीन ऊन आहे. तर ध्रुवी खाली गेली आहे, त्यामुळे मी लवकरच स्वयंपाक करून घेत आहे. ध्रुवीला 7 वाजता भूक लागते. 7 वाजता मी तिला जीव घालते आणि 7:30 वाजता मग आम्ही जेवण करतो. तर त्यामुळे मी लवकरच स्वयंपाक करत आहे. आणि ते ऊन असल्यामुळं तुम्हाला तर असं वाटत असेल की खूपच लवकर स्वयंपाक करत आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की पाठीमागं ऊन आहे. आणि मी ग्रेव्हीसाठी कांदा टाकलेला आहे. तर तो थोडासा फ्राय करेपर्यंत मी आता हे जे काही बेबीकॉर्न आहे ते थोडेसे मोठे मोठे कट करून घेते. तुम्ही पाहू शकता मी बेबीकॉर्न अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. असा लांबट आकाराचा बेबीकॉर्न मी कट करून घेतला आहे. आणि मी आता याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. ग्रेव्हीचा कांदा फ्राय झाल्यानंतर मी याला शॅलो फ्राय करून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मी 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत. तेही मी कांद्यासोबत फ्राय करणार आहे. आणि कांदा आपला थोडासा फ्राय झालेला आहे, तर मी त्यात टोमॅटो टाकून घेते. तुम्ही पाहू शकता मी इथं पीठही मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथं काढून घेतले आहे. हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून काढून घेते. तोपर्यंत मी यात तेल टाकून घेतलं आहे. आणि आता हे जे बेबीकॉर्न आहे ते मी शॅलो फ्राय करून घेणार आहे.
तर खूप जण या ग्रेव्हीमध्ये बेबीकॉर्नच्या ग्रेव्हीमध्ये काजूही टाकतात. काजूची टेस्ट ही खूप छान येते. माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी काजू स्किप करते. तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते टाकू शकता, त्याची टेस्ट खूप छान येते. तर आता मी हे बेबीकॉर्न जे आहे ते मी शालो फ्राय करून घेते. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. सोबतच सांगायचं म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त माझ्या म्हणजे व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा. सोबतच तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून मला कळवत जावा. ते तुमच्या कमेंट्स वाचायला मला खरंच खूप छान वाटतं आणि कमेंट्स बघून आणखीन मला थोडंसं प्रोत्साहन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुम्ही मला नक्की कमेंट करत जावा. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन काय पाहायला आवडेल तेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच कसे वाटतात तेही मला नक्की कमेंट करून सांगा. बेबीकॉर्न शालो फ्राय करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी असे शालो फ्राय करून घेतलेले आहेत. हे मी मिक्सरमधून काढून घेते आणि ही आपली झाली पेस्ट. अद्रक, लसूण, कांदा, टमॅटोची पेस्ट आहे. तर मी तेल आणि जिरे टाकून घेतलेलं होतं, त्यातच हे पेस्ट टाकली आहे. आता मी एक एक करून सर्व मसाले ॲड करून घेते. लाल तिखट, हळदी, मीठ, सब्जी मसाला, धनिया पावडर, सर्व मसाले मिक्स करून त्याला चांगल्या प्रकारे थोडंसं हलवून घेते. मी तुम्हाला जवळून दाखवते. आपल्या ग्रेव्हीनं तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि मी आता यात हे जे कॉर्न आहेत आपले फ्राय केलेले शालो फ्राय ते मी यात ॲड करते. याला परत एकदा छान असं मिक्स करून यात मी अगदी थोडंसं पाणीही टाकून घेते. इथे कोथिंबीर धुवून कट केली आहे तीही मी यात टाकून घेते. मी तुम्हाला जवळून आपली भाजी दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता मी कोथिंबीरही टाकून घेतली आहे आणि आपली भाजी अशी छान झाली आहे. छान दिसते. आता टेस्टलाही कशी झाली आहे ते मी तुम्हाला टेस्ट केल्यानंतर सांगतेच. भाजी करून झाली आहे तर आता मी लगेचच चपात्या करायला घेते. माझा स्वयंपाक करून झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत 7:15. तर 7:15 वाजले आहेत. आता मी ध्रुवी आणखीन आलेली नाही तर मी तिला कॉल करते, कारण ती शाळेतून आल्यानंतर 3 वाजता थोडंसं तिनं खाल्लं होतं. आता तिला भूक लागली असेल तर मग तिनं रोज 7:15लाच जेवण करते आणि त्यानंतर तिचं जेवण झाल्यानंतर आम्ही करतो. 7:30पर्यंत ध्रुवीचं जेवण होतं डेली. तर आता तिला यायलाच वेळ लावेल आणि आल्यानंतर मग मी तिला सर्वप्रथम भाजी आणि चपाती खाऊ घालते. इथे आपली भाजी पोळी तयार आहे. आता आम्ही सर्वजण एकत्र जेवण करणार आहोत. तर मी श्री सांगतील कशी झाली भाजी. कशी झाली मम्मा लाक वाव सो यम्मी. छान झाले. छान झाली भाजी बघ. ध्रुवाला पण आवडली का? तुला पण यम्मी आहे का? तिखट खाते का तू? मोठी होते का तिखट खाल्ल्यास? सांग तू. हो एवढी मोठी झाली तू. आमचे जेवण वगैरे करून झाले आहेत आणि आता 8:07 झाले आहेत. तर तुम्ही पाहू शकता बाहेरचा उजेड छान असा उजेड आहे आणि आता थोडंसं ऊनही दिसते वरती, तुम्ही पाहू शकता इथे. आणि आता इथून दिवस मावळायला सुरुवात होईल. आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.